कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांच्या अभिजात संगीत नाटक वळेरेंतल्या संगीत स्वयंवर ह्या अजरंवर नाटकाची पेडणे आणि पंचक्रोशीच्या संगीत मोगींक सुरबूस मेजवानी लाभली। पुणेचे कलाकार अस्मिता चिंचाळकर आणि चिन्मय जोगळेकराचे गायकीन रसिकांचेर मोनेळ घातलो। खालसा वाडा विरनोडच्या भावकादेवी नागार्डो देवस्थानाच्या वर्सुकी दिसा निमतान पुजा आणि नाटकाचे आयोजन केल्ले। अनुचे आकर्षण असलें संगीत नाटक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकरांचे संगीत स्वयंवर आणि आकर्षण जावन रावले ते दोन पुण्याचे फामाद कलाकार अस्मिता चिंचाळकर आणि चिन्मय जोगळेकर। दत्तराज सुर्लकरान ऑर्गन जाल्यार रोहिदास परबान तबला सांगात दिलो। नेपथ्य असले दीपज्योती रंगमंच अस्नोडाचे नाटक उत्तरोत्तर रंगत गेले। घेऊया आम्ही काय सुरबूस पदांचो आस्वाद। गोवा 365 खातीर जवाहर बर्वे आणि निखिल जल्मी।